जय जय रघुवीर समर्थ। राम प्रहरी श्री राम गुण चिंतन या प्रवचन मालिकेमध्ये सर्व श्रोत्यांचं दर्शकांचं स्वागत आहे। सगळ्यांना सादर जय रघुवीर। आज रामरायांचा एक विशेष गुण आपण चिंतनाला घेत आहोत, बंधुप्रेमी श्री राम। आपल्या हिंदू धर्मामध्ये वेदांमध्येच सांगितलेलं आहे की वसुधैव कुटुंबकम, पूर्ण पृथ्वी ही एका कुटुंबासारखी आहे। आज जग ग्लोबल व्हिलेज म्हणून विचार करते, आपल्या पूर्वजांनी त्याच्याही पेक्षा पुढचा विचार केला होता की संपूर्ण पृथ्वी हे एक गाव नाही आहे तर एक कुटुंब आहे, आणि कुटुंबाचं एकत्रीकरण राखणं हे बंधुभावाशिवाय शक्य नाही। आज आम्हा भारतीयांना, विशेष करून हिंदू जनांना सगळ्यात महत्वाची जर गोष्ट काही असेल तर ती म्हणजे आम्ही आमच्या घरामध्ये बंधुत्व टिकवणं ही आहे। आम्ही आज विश्वबंधुत्वाच्या गप्पा मारतो, हिंदू राष्ट्र आणि आदी आदी अशा आपण गोष्टी बोलतो, पण घराघरामध्ये भावांभावांमधलं किती सख्य आहे हा विचार किती महत्वाचा आहे। माझ्या घरात माझ्या सख्या भावाशी पटत नाहीये आणि मी विश्वबंधुत्वाच्या गप्पा मारतोय, हा विरोधाभास नाही का? कारण काही असतील, आपण आमच्या धर्मापासून दूर गेलो म्हणूनच तर हे आपल्याला भोगायला लागतंय। म्हणून पुन्हा एकदा आपण रामचरित्राच्या माध्यमातून आपली घरं ठीक करून घेऊया। रामरायांनी बंधुभावाचा, बंधुप्रेमाचा जो परमोत्कर्ष जीवनात दाखवला त्याचा आपण अवलंबन करूया। रामरायांना बंधू तीन, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न। राम भरत, राम लक्ष्मण या जोड्या आपल्याला किती प्रिय आहेत, पण नीट विचार केला तर लक्षात येईल की रामरायांचे हे तिन्ही उरलेले भाऊ हे सावत्र भाऊ आहेत। पण ते सावत्र भाऊ आहेत असं लक्ष देऊन पाहिल्यानंतरच जाणवतं, अन्यथा ते एकच आहेत। सख्य भावांना जे जमत नाही ते ह्या चौघांनी करून दाखवलं हा इतिहास आपल्याला सांगतोय। हे किती मोठं आगळं वेगळं पण आहे। रामाच्या नंतर असलेले भरत हे तर रामासारखेच दिसायला होते, नीलवर्ण भरत नीलवर्ण होते, अगदी रामासारखे दिसायला होते। रामाचा चौथा भाग हे भरत आहे, चतुर्थांश आहे। त्यांच्याबद्दल किती प्रेम रामरायांच्या मनामध्ये होत। वनवासाच्या वेळेला पित्याचं आणि मातेचं मन राखणं, शब्द राखणं हा एक भाग झालाच, पण त्याही पेक्षा विशेष म्हणजे माझा प्रिय भरत त्यालाही राज्य करायला मिळत आहे, काही हरकत नाही, मी त्याच्यासाठी वनगमन करतो, ही रामरायांची उदात्त भावना आहे। भरत जेव्हा रामाला भेटायला येतात पूर्ण गावातील लोक, अयोध्येतील लोक त्यांच्या विरोधात सुरुवातीला असतात, त्याच्याबद्दल शंका घेतात। कौसल्या माता त्याच्याबद्दल शंका घेते। एवढंच नव्हे तर वनवासामध्ये असणारे, वनामध्ये राहणारे भरद्वाज ऋषी सुद्धा त्याच्याबद्दल शंका घेतात। भरताला अतीव दुःख होत की ऋषी मुनींनी पण माझ्यावर शंका घ्यावी, पण त्यांचे परमप्रिय राम, अहो लक्ष्मणाने शंका घेतली आणि रामाला लक्ष्मण म्हणतो की तो कैकेयीचा बेटा येऊ दे, त्याला माझ्याशी त्याची माझी गाठ आहे, तो तुझ्यापर्यंत पोहोचू शकणार नाही। रामाने सांगितलं भरता विरुद्ध बोलू नकोस लक्ष्मणा, फार तुला जर अयोध्या अयोध्या वाटत असेल तर तू जा अयोध्येमध्ये, तू राज्य कर, भरत इथं माझ्या सेवेला राहील, कारण भरत हा मला परत नेण्यासाठी आलेला आहे, तो माझ्याशी लढण्यासाठी आलेला नाही। भरताबद्दलचं किती प्रेम आणि विश्वास भगवंतांनी इथं व्यक्त केलेला आहे। लक्ष्मणाबद्दल बोलायचं तर स्वतः वाल्मिकी ऋषीच म्हणतात रामाचा बहिश्चर प्राण आहे लक्ष्मण, रामाशिवाय एक दिवस लक्ष्मण कुठे राहिलेला नाही। रामाच्या नंतर 1.5 दिवसांनी लक्ष्मणांचा जन्म आहे, तेव्हापासून ते देह त्यागापर्यंत लक्ष्मण रामरायांबरोबर आहेत। लक्ष्मणासाठी रामरायांनी असं म्हणून ठेवलेलं आहे की लक्ष्मण एक वेळ मी सीतेशिवाय जगू शकतो पण लक्ष्मणाशिवाय मी जगू शकत नाही, आणि भगवंतांनी ते करून दाखवलं। लक्ष्मणांना जेव्हा आज्ञाभंगासाठी
राज्य निर्वासित केलं गेलं। त्यावेळेला रामरायांनी सुद्धा निर्णय घेतला की लक्ष्मणाशिवाय मला जगायचं नाही, लक्ष्मणांना रामाशिवाय जगायचं नाहीये। लक्ष्मणांनी शरयू नदीमध्ये प्रवेश केला आणि देहत्याग केला आणि रामरायांनी सुद्धा आपला अवतार कार्य संपवलं। का? तर मला लक्ष्मणाशिवाय जगायचं नाहीये, या पृथ्वीवर राहायचं नाहीये। भगवंतांनी सुद्धा आपलं अवतार कार्य समाप्त केलं, एवढं लक्ष्मण प्रेम। शत्रुघ्न, शत्रुघ्न यांना तर रामरायांनी राज्य दिलेलं आहे, राजा बनवलेलं आहे। भरताला राजा बनवलं नाही, लक्ष्मणाला राजा नाही बनवलं, पण मथुरेला पाठवलं। मथुरेला आपला एक ऋषीमुनी रामरायांकडे जेव्हा आले होते की लवणासुरापासून आमचं रक्षण करा, शत्रुघ्नाला एक अत्यंत उच्च कोटीचा असा वैष्णव बाण देऊन पाठवलं आणि त्या बाणाच्या योगानं लवणासुराचा वध शत्रुघ्नाने केला आणि त्या ठिकाणी शत्रुघ्नाला राजा रामरायांनी बनवले। हे त्यांचं शत्रुघ्नाबद्दलचं प्रेम आहे। पण आणखी एक बंधू आहेत बरं का आपल्या रामरायांचे, ते म्हणजे मारुती राय। प्रमाण काय आहे? रघुपतीजीने किनी बहुत बढाई, तुम मम प्रिय भरत ही समभाई। तुलसीदास म्हणतात, संत तुलसीदास, जेव्हा मारुती रायांनी सीता शोध करून लंका दहन केल्याचा वृत्तांत रामरायांना सांगितला तेव्हा रामरायांनी प्रगाढ आलिंगन मारुती रायांना दिलं, जे आलिंगन पूर्वी भरताला दिलं होतं, जे आलिंगन पूर्वी लक्ष्मणाला दिलं होतं, शत्रुघ्नाला दिलं होतं, तेच प्रगाढ आलिंगन रामराय हनुमंताला देतात आणि त्याची खूप भरभरून स्तुती करतात आणि म्हणतात, तू अरे मला भरतासारखा प्रिय बंधू आहेस। आपल्या दासाला, आपल्या सेवकाला सुद्धा आपल्या भावाचा दर्जा देणारे भगवान आहे। अशा भगवंताचं बंधुप्रेम हे अलौकिक आहे, अद्वितीय आहे। तेच बंधुप्रेम आपण आपल्या जीवनात आणण्याचा प्रयत्न करूया आणि आपलं जीवन कृतार्थ करूया, एवढंच म्हणतो आणि आपल्या वाणीला विराम देतो। जय जय रघुवीर समर्थ।